तर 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 हा परत आलाय. परत आलाय. रात्री इथंच झोपला, सकाळी गेला आणि परत फोन करून मला बोलवलंय. तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि आपल्या डेली ब्लॉगवर, जो की हा डेली दिसतो. तर आज सेकंड सॅटर्डे, दुसरा शनिवार आहे, उद्या रविवार आहे. तर आज दुसरा शनिवार आहे तर सुट्टी आहे, उद्या पण सुट्टी. आणि आता इथे चाय बनवलेली आहे, नाश्ता करूया. चाय बटर आणि कामं आहेत आपली, ती कामं करायची आहेत. एक म्हणजे गाडी सर्व्हिसला द्यायचे, ठीक आहे. गाडी सर्व्हिसला द्यायची, ती परत आणायची. आणि कालची तर काय पण करतं येडा. तर आपला पल्टिवलचा आहे. तर काल ते किसन एक्झिबिशनमध्ये गेलेलो. ते काय असतं, कसं काय असतं ते मी सांगतो आज तुम्हाला, आजच्या ब्लॉगमध्ये सांगतो. आपण बोलूया नंतर. जरा ही काम आहे. कालचा ब्लॉग पण मला आता टाकायचा आहे, म्हणून अपलोड नाही केला मी, त्यांनी लेट आलोय. बघितलं असेल आणि मग जाम झोप आहे. तर पटापट एडिट करू आणि मग आपली जी कामं आहेत, गाडी सर्व्हिसला वगैरे द्यायचे. आणि भरपूर महिने झाले गाडी सर्व्हिसला दिली नाही. गाडी सर्व्हिसला दे काय त्याला नाही, येडी आहे. तर भेटूया नंतर. आता नाश्ता करून घेतो, नंतर भेटतो. ओके. अरे लय मस्ती करतो काय झालं. चला नंतर भेटूया. चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो शिवला स्कूलला ठेवा सोडायला. चला आणि नंतर तिथून गाडी सर्व्हिसला द्यायला जाणार. ठीक आहे, ओके. सायकल परत. चला तर आता भेटूया, आपण भेटत राहूया. तर मित्रांनो, मंडळींनो, सगळ्यांनो गाडी सर्व्हिसला देऊन आलेलो आहे. आणि आमच्या पिलूच्या गाड्या बघितल्या. गाड्या बघू दे ना यार, दाखवू दे ना किती आहेत यार. किती आहे दाखव. दाखवतच नाही बघा. 1 2 3 असं हात कर. 3 4 5 और 6. हे बघा किती गाड्या आहेत, किती गाड्या आहेत पहा. कोण आल्या ना. बघा दिसतोय. अरे उचलल्यात मी आता, कशाला ठेवू. आणि आता जेवूया. आता मामी चटका लावणार आहे तुला. तर आता आम्ही जेवून घेतो आणि झोपायचा विषय घेऊ आपण. जरा जमलोय, जराच जमलाय. ते लय झोप अजून झाली नाही. सकाळी आलो होतो हा परत येतो यार. पप्पा गाणं बोलून दाखवते. गाड्या बघा, गाडी कुठे. गाड्याच्या व्हरायटी आहेत आमच्याकडे. दाखव इकडे. दिसत नाही रेड कलर अँड मंडळींना, दिसत नाही मंडळी. दिस इज ॲम्ब्युलन्स आहे आमच्याकडे. अजून कुठली फायर ब्रिगेडची गाडी आहे बघा. गरज लागली असेल तर कॉन्टॅक्ट करा, आपल्या DM करा आम्हाला इंस्टाग्रामवर. आणि ही आहे स्कूल बस, जी शिव स्कूलला जातो. हिच्यानी पोलीस उचलून घेतली जाते. ही पोलीस. हा पोलीस. हे बघा इथं दिसतंय नाव पोलीस. अजून कुठले आपल्या, ही कुठली आहे. आर्मी व्हॅन आहे, आर्मी व्हॅन. हे कुरिअर आहे, DSL एक्सप्रेस कुरिअर. मला करायचं असेल तर शिवचं कॉन्टॅक्ट. शिवचा आयडिया आहे, DM करा त्याला. DM झाल्या गाड्या. आता आम्हाला जेवू द्या आणि तुम्ही पण जेवा. नाही मग काय करा तुम्ही. चला जेवायला. मग काय जेवा. ते येडाय काय पण करता. जे बोलायला सांगतो ते करत नाही. तर चला जेवून घेऊया. आणि इथे या बॅक कॅमेऱ्याला बघा कोणतरी आहे. हे बघा काय होला, जेवून घेऊया आणि जेवून घेऊया. आम्हाला पण जेवू द्या आणि तुम्ही पण जेवा. ओके, बाय बाय. जेवणाच्या व्हरायटी बघा. मराठी चपाती, शिराळ्याची भाजी, वांग्याचं भरीत. हे असं वांगा उचलला. हे वाढ नाही, तुला बोलवले कशाला. जेवण वाढायला. एक बटाटा द्या. नको. आणि आणि इकडं आपल्यासाठी आलेलं आहे
मस्तपैकी आणि हा राईस आहे चटणी इथे मंचुरियन. अरे मंचुरियन हा तू ग्रेव्ही वाले मंचुरियन टाकायचं. तुला थोडी आम्हाला हे आई आता चिटिंग नाही करायची हे लढू नको. शिव हा कोणाला गाडी नाही देत. चला जेवून घेऊया काय आणि आणि मम्मीचं फुल बघूया डोक्यात त्याला नको आहे. दोन फुल त्याला नको आहे. ए खुसफुस खुसफुस खुस या लवकर. कसं नाचत होता? ए आपण नाचायचं ते धुरंधर वर पिलो असं तुला मामा ओरडला. याला मित्रांनो गाडी पण घेऊन आलेलो आपली सर्व्हिसिंग झालेली आहे. लेट दिले थोडी पण झाले व्यवस्थित झाले. कळेल अजून मंडेला वगैरे चालू. तर दुपारी काही झोप झाली नाही. ऑफिसचं काम आणि थोडं एडिट वगैरे केलेलं आहे व्हिडिओ. तर इंस्टाग्रामला पण बघा आपले आहेत BTS टाकलेला आहे तो एक एडिट करून छान प्रकारे जरा मजा आहे. आणि आपलं ते कालचं तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे किसानचं एक्झिबिशन होतं ते. हां किसान म्हणजे शेतकऱ्यांचं सगळं शेतीचं अवजारे सामान वगैरे सगळं म्हणजे काय काय खत वगैरे ते सगळं त्या प्रकारे सगळं ते एक्झिबिशन होतं. ट्रॅक्टर वगैरे जे जे लागतं आपलं एक एक म्हणजे कॉस्टली मशिनी पण होत्या. पेरणीपासून नांगरणीपासून सर्व त्याच्यावरती करू शकतो आपण शेती. म्हणजे बसल्या बसल्या सगळी शेती आपली होते. परत भात कापणी वगैरे ते नॉर्मल वगैरे सगळं करू शकतो. सगळ्या प्रकारचं होतं. फळ बिळ सगळं होतं. फळांची इथे आम्ही गेलो नाही पण खूप सगळं काय काय होते. आणि त्याच्यामध्ये अजून काय असंच होतं आता शेतकऱ्यांचे सगळं शेतीला लागतं तिथे वस्तू परत खत वगैरे असं ते एक्झिबिशन होतं. तर एवढंच त्याबद्दल सांगायचं होतं. आणि इकडे चालू आहे नाश्त्याची तयारी. त्याची तयारी चालू आहे. उद्याच्या नाश्त्याची तयारी. चटणी बनते चटणी. आणि फादर आता आले कुठे गेले फादर तेव्हा बाहेरच. तर आता भेटूया थोड्या वेळानं भेटूया आपण ठीक आहे. मित्रांनो आजचा दिवस संपलाय झालंय जेवण वगैरे. तर ते गाडी पण आलेली आपली सर्व्हिसिंग करून. तर बघूया उद्या काय संडे आहे रविवार आहे काय करायचं काय काय नाही अचानक. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब. तर भेटूया उद्या. शुभरात्री.